नमस्कार. लाईफ डायरी बाय अक्षतामध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. हे जे तुम्ही बॉक्स पाहत असाल तर तो आहे मामाअर्थचं उपटन फेशियल किट. हे ऑर्डर केलं होतं. तर हे ऑर्डर केलेलं उपटन फेशियल किट जे आहे, जे मामाअर्थचं आहे, ते कसं हे फेशियल किट घरी यूज केलं, त्याचा मला काय अनुभव आला आणि त्याचं रिव्ह्यू काय आहे, हे मी तुमच्यासोबत आज या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. त्या अगोदर मी तुम्हाला हे नक्की सांगेन की हा काही स्पॉन्सर्ड व्हिडिओ नाही. हा फक्त आणि फक्त माझा आलेला जो अनुभव आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. यामध्ये टर्मरिक, सॅफ्रॉन आणि ग्लिसरीन वापरलेला आहे. टर्मरिक ही अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लेमेटरी असल्यामुळे स्किन ही ब्राईटन करते. सॅफ्रॉनमुळे सेल्स रिपेअर होतात आणि नॅचरल ग्लो ॲड ऑन होतो. ग्लिसरीनमुळे स्किन हायड्रेटेड आणि स्ट्रेंथन होते आणि मॉइश्चराईज राहायला मदत होते. तर हे 6 स्टेप सिंगल यूज किट आहे. पण सिंगल यूज किट जरी याच्यावर लिहिलेलं असलं तरीही हे आपण 3 वेळा यूज करू शकतो. तर हे बॅक साईडला असं सगळं स्टेप्स आणि डायरेक्शन्स सांगितलेले आहे, तुम्ही हे कसं यूज करायचं आहे. पण मी तुम्हाला प्रॅक्टिकली हे कसं यूज करायचं आहे ते देखील पुढे सांगणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. तर चला जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला आणि फेशियलला सुरुवात करूयात. हे उपटन फेशियल किट जे आहे ते मी मागवलेलं आहे 375 रुपयाला. पण बॅक साईडला याची MRP आहे 399. तर हे डिस्काउंटेड प्राइजेसमध्ये हे मामाअर्थचं उपटन फेशियल किट मला मिळालेलं आहे. तर हे जे उपटन फेशियल किट आहे त्या बॉक्समधून मी बाहेर काढून तुम्हाला दाखवते. तर हे पहा, हे 6 युनिट फेशियल किट आहे. पहिलं क्लिन्झिंग मिल्क आहे, सेकंड फेस स्क्रब, स्मूथिंग जेल, मसाज क्रीम आहे, देन फेस मास्क आहे आणि ग्लो क्रीम आहे. तर फेशियल किटमधल्या ज्या ट्यूब्स आहेत ते अशा पॅकेजिंगमध्ये आलेले आहेत. तर हे खूप चांगली गोष्ट आहे की आपण हे रियूज करू शकतो आणि प्रॉपरली याला स्टोअर करून ठेवू शकतो. सॅचेटमध्ये जेव्हा ह्या क्रीम्स येतात, सॅचेटमध्ये आलेल्या ज्या क्रीम्स असतात किंवा फेशियल किट असतं तर ते तेवढं त्याचं हायजीन राहत नाही, कारण एकदा ते कट केले तर ते तसेच आपल्याला ओपनच ठेवावे लागतात. तर घरच्या घरी आपण पार्लरसारखा ग्लो कसा आणायचा, तर त्यासाठी उपटन फेशियल किट वापरून आपण सगळ्यात पहिली स्टेप चालू करतो आहे, ती म्हणजे क्लिन्झिंग मिल्कने. म्हणजे जी चेहऱ्यावर आपल्या डर्ट आहे, इम्प्युरिटीज आहे, तर ती आपण क्लिन्झिंग मिल्क वापरून क्लीन करून घेणार आहोत. तर केव्हाही आपण म्हणजे फेशियल करू तेव्हा डाऊनवर्ड टू अपवर्ड डिरेक्शनने आपल्याला मसाज करायचा आहे. तर सगळ्यात अगोदर क्लिन्झिंग मिल्कने मी डीप क्लिन्झिंग करून घेणार आहे. डीप क्लिन्झिंग केल्यामुळे जी काही आपल्या स्किनमध्ये डर्ट आहे किंवा इम्प्युरिटीज आहे तर ती डीपली क्लिन्झ व्हायला मदत होते. तर अशा पद्धतीने एक 2 ते 3 मिनटं क्लिन्झिंग मिल्क वापरून मी चेहऱ्यावरची जी काही डर्ट आहे ती काढून घेणार आहे. आणि नंतर चेहरा हा तुम्ही पाण्याने वॉश करू शकता किंवा कॉटनच्या कपड्याने पुसून घेऊ शकता. तर इथे आपलं क्लिन्झिंग मिल्क वापरून फर्स्ट स्टेप झालेली आहे. आता आपण करणार आहोत ती म्हणजे सेकंड स्टेप, म्हणजे फेस स्क्रब वापरणार आहोत. तर 2 ते 3 मिनटं फेस स्क्रबने आपल्याला चेहऱ्यावर छान असा मसाज करायचा आहे. म्हणजे जेणेकरून जी चेहऱ्यावर आपल्या डेड स्किन आहे, ब्लॅक हेड्स आहेत, व्हाईट हेड्स आहेत, ते निघून जाण्यास मदत होते. शिवाय आपल्या चेहरा हा छान एक्सफोलिएट होतो. तर त्यासाठी आपण चेहऱ्याला छानपैकी 2 ते 3 मिनटं फेस स्क्रबने मसाज करूयात. तर जसं अगोदर मी सांगितलेलं आहे, जेव्हा फेस स्क्रबने सुद्धा तुम्ही मसाज कराल तेव्हा डाऊनवर्ड टू अपवर्ड डिरेक्शनने आपल्याला हा मसाज करायचा आहे. आणि जिथे जिथे डेड स्किन आहे किंवा ब्लॅक हेड्स आहेत किंवा व्हाईट हेड्स आहेत त्या ठिकाणी आपल्याला थोडंसं हलक्या हाताने मसाज करत राहायचं आहे. आणि त्यानंतर चेहरा आपल्याला छानपैकी पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि ड्राय करून घ्यायचा आहे.
सेकंड स्टेप करून झाल्यानंतर आणि चेहरा छान वॉश केल्यानंतर पॅड ड्राय करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण तिसरी स्टेप करणार आहोत, ती म्हणजे चेहऱ्यावर सूदिंग जेल लावणार आहोत. या सूदिंग जेलमुळे आपल्याला चेहरा छान असा हायड्रेटेड होतो, कारण एक्सफोलिएट स्किन झाल्यानंतर चेहऱ्यावरचे जे पोर्स असतात ते ओपन होतात. त्यामुळे त्यानंतर आपण जेव्हा हे सूदिंग जेल लावतो तेव्हा चेहरा हा छान हायड्रेटेड होतो. आता जेव्हा आपण सूदिंग जेल चेहऱ्यावर लावू तेव्हा आपल्याला चेहऱ्यावर छान असा मसाज द्यायचा आहे आणि जोपर्यंत हे जेल जे आहे ते स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होत नाही तोपर्यंत याला आपल्याला मसाज करत राहायचं आहे. स्किनमध्ये सूदिंग जेल जे आहे ते छान ॲब्झॉर्ब झाल्यानंतर आता आपण चौथी स्टेप करूयात, ती म्हणजे मसाज क्रीम आपण चेहऱ्यावर लावून घेणार आहोत आणि 5 ते 10 मिनटं हळुवारपणे चेहऱ्यावर मसाज देणार आहोत. 5 ते 10 मिनटं चेहऱ्यावर छान असा हळुवार मसाज झाल्यानंतर आपण चेहरा हा स्वच्छ पाण्याने धुवू शकतो किंवा कॉटन क्लोथने याला वाईप आउट करू शकतो. चेहऱ्यावर मसाज देताना नेहमी लक्षात ठेवा, डाऊनवर्ड टू अपवर्ड डिरेक्शनने म्हणजे मानेपासून ते चेहऱ्यापर्यंत आपल्या डाऊनवर्ड टू अपवर्ड डिरेक्शनने मसाज देत राहायचा आहे आणि मसाज देताना जास्त जोर लावू नका, नाहीतर स्किन ही डिस्टर्ब होऊ शकते. तर त्यासाठी जेंटली मसाज आपल्याला चेहऱ्यावर देत राहायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण 5 ते 10 मिनटं चेहऱ्यावर छानपैकी असा मसाज देऊयात. मसाज क्रीम आपण चेहऱ्याला 5 ते 10 मिनटं लावल्यामुळे किंवा मसाज केल्यामुळे चेहऱ्यावर किंवा स्किनवर जे ब्लड सर्क्युलेशन व्हायला मदत होते, म्हणजेच ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्ह व्हायला मदत होते. आता इथे मसाज क्रीम लावून झाली आहे, चेहरा छान मी स्वच्छ धुवून घेतला आहे. आता आपण 5वी स्टेप करूयात, ती म्हणजे चेहऱ्याला फेस मास्क लावूयात. तर त्यासाठी हातावर मी थोडंसं फेस मास्क घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं गुलाबजल मिक्स करून चेहऱ्यावर इव्हनली हे फेस मास्क मी अप्लाय करणार आहे. फेस मास्कमुळे चेहरा जो आहे तो ब्राईटन व्हायला मदत होते, चेहऱ्यावरचं जे टॅन आहे ते कमी व्हायला मदत होते आणि इव्हन टोन व्हायला मदत होते. तुम्ही जेव्हा फेस मास्क चेहऱ्यावर अप्लाय कराल तेव्हा मानेपासून ते चेहऱ्यापर्यंत इव्हनली आपल्याला हा फेस मास्क अप्लाय करायचा आहे आणि 15 मिनटं हा फेस मास्क आपल्याला चेहऱ्यावर तसाच ठेवून द्यायचा आहे आणि 15 मिनटानंतर चेहरा आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. 4 स्टेप नंतरच तुम्हाला चेहऱ्यावर रिझल्ट दिसायला सुरुवात होईल, कारण चेहरा हा छान ग्लो होतो आणि चेहरा ब्राईटन व्हायला मदत होते. आता 5वी स्टेप जी आहे, जी चेहऱ्यावर फेस मास्क अप्लाय केलेला आहे तो आपल्याला छानपैकी सुकून द्यायचा आहे आणि 15 मिनटानंतर चेहरा छान वॉश करून घ्यायचा आहे. आता स्टेप 5 झाल्यानंतर म्हणजे फेस मास्क हा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता त्याला थोडंसं वाईप आउट करून घेते कॉटन क्लोथने आणि त्यानंतर सगळ्यात शेवटची जी स्टेप आहे ती मला तुम्हाला दाखवायची आहे. तर ती कोणती आहे तर ती पाहत राहा. 5 स्टेप्स करून झाल्यानंतर आता 6वी स्टेप करूया, ती म्हणजे आता आपण चेहऱ्यावर अप्लाय करणार आहोत, ते म्हणजे उपटन ग्लो क्रीम. तर ही जी ग्लो क्रीम आहे ती चेहऱ्याला मॉइश्चराईज करण्यास मदत करते आणि शिवाय चेहरा छान ब्राईटर, स्मूदर आणि रिज्युवेनेट करायला मदत करते. तर अशा पद्धतीने आपण सलोनसारखा फेशियल ग्लो घरच्या घरी कसा आणू शकतो, तेही उपटन फेशियल किट वापरून. तर हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. स्किन रिलेटेड प्रोडक्ट कोणतेही अप्लाय करण्याआधी पॅच टेस्ट करा आणि नंतर ते अप्लाय करा, कारण जर तुम्हाला त्या गोष्टीची ॲलर्जी असेल तर नक्कीच वापरू नका. तर अशा पद्धतीने 6 युनिट स्टेप यूज करून आपण उपटन फेशियल किट वापरून आपण घरच्या घरी अगदी इझिली आणि 30 मिनटामध्ये फेशियल करून दाखवलेले आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टेक केअर. बाय बाय.